आता आपण मी तुम्हाला स्क्वेअर बीड्स बनवायचं शिकवणार आहे. मी स्क्वेअर बीड्सचा एक नेकलेस बनवला होता, पण तो बीड्स बनवायचं परत एकदा दाखवा असं कमेंट आली आहे. ठीक आहे, तर हे स्क्वेअर बीड बनवायचं दाखवते मी, नंतर तुम्हाला कसं जॉईन करायचं ते सांगते. तर याच्यासाठी पहिल्यांदा 2 mm मोती घेतलेले आहेत मी. तुम्ही कुठल्याही साईजचे घेऊ शकता, लहान पण घेऊ शकता, गोल्डनमध्ये करू शकता, कलरमध्ये करू शकता, कसे हे 4 घेतलेले आहेत. चारीमधून परत एकदा अपोजिट साईडने सुई काढून घ्यायची आणि इथे 2-3 गाठी मारून घ्यायच्या. चारचं सोकून बाजूच्या मोत्यातून वरती काढली, परत 3 घ्यायच्यात मोती याच्यामध्ये. तीन ही या बाजूने काढली, अपोजिट साईडने सुई टाकून द्यायची. स्क्वेअर पूर्ण होऊन जाईल. झाले 2 पूर्ण मोत्यांमधून परत एकदा सुई काढली, आणि स्क्वेअर आपल्याला ते पक्के झाले पाहिजेत, लूज नको व्हायला, टाईट पाहिजेत. चारी मोत्यातून काढून घेतले परत एकदा, आता वरती एका बाजूला घ्यायचं ते परत. परत 3 अपोजिट साईडने परत सगळ्या मण्यांमधून. तीन झाले तर परत वरती काढून घ्यायचं. आता हे आपल्याला असं जोडायचं आहे, या बाजूला एक आणि या बाजूला एक, दोन्ही बाजूला एक एक मोती टाकायचा. एक मोती घेतला, इथून टाकला समोरच्या मण्यातून, परत एक मोती घेतला आणि अपोजिट साईडने टाकला दुसऱ्या बाजूचा. हा इथे चौकोन तयार करायचा. तर परत एकदा सगळ्या त्या चारी मोत्यातून काढून घ्यायचं. हा आपल्याला स्क्वेअर तयार झाला. आता हा लूज आहे खूप, हे पहा. तर याला या साईडने, बाजूच्या साईडने परत एकदा सगळ्या ह्याच्यातून वायर काढून घ्यायची, ओढून घ्यायची, चांगली टाईट होऊन जाईल. परत समोरच्या बाजूला दुसऱ्या साईडने पण तसंच करायचं. हे करून गाठ मारून घ्या. परत परत मण्यांमधून काढून घ्या बाहेर, ते टाईट झालं पाहिजे ते पूर्ण बीड. परत एकदा गाठ मारून घ्या. कट करून घ्या.
ना किसी लाइटरने त्याचं टोक टाकून घ्या. ठीक आहे, हे बघा हा स्क्वेअर बिट झालाय बघा. तर यापासून तुम्ही कणातले बनवू शकता, खालीवरती मुन्नी टाकून किंवा हा नेकलेस बनवू शकता, किंवा तुमच्या आयडियाने तुम्ही कुठल्याही प्रकारच्या नेकलेसमध्ये बीड्स टाकू शकता. हे झाले स्क्वेअर बीड्स, चार मण्यांपासून तयार केलेले बीड. आता मी तुम्हाला पाच मण्यांपासून तयार केलेला राऊंड बीड दाखवणार आहे. हा स्क्वेअर बीड झाला. तर हे होलो बीड्स आहेत. होलो म्हणजे याच्यामध्ये काही टाकलेलं नाही आहे. मला हवा असेल तर मोठ्या साईजचा मोती त्याच्यामध्ये टाकू शकता. मी तो टाकून दाखवते. हे तुम्ही ब्रेसलेटला यूज करू शकता, इयरिंग्सला यूज करू शकता, नेकलेसमध्ये यूज करू शकता. त्याच्यासाठी बघा, आपण चारचं स्क्वेअर केलं ना, हे पाचचं घ्यायचं आहे. पाच घ्यायचं. डबल काढून घ्यायची वायर. प्रत्येक ह्या पाच मण्यांवरती पाच पाच आपल्याला राऊंड करायचं आहे. आता पाचवरती पाच करायचं म्हणलंय, एकावरती पाच करायचं म्हणजे चार मोती घ्यावे लागतील. आता चार घेतले, याच मण्यामध्ये अपोजिट साईडने टाकून घ्यायचं. टाईट येण्यासाठी सगळ्या मण्यांमधून परत एकदा वायर काढून घ्यायची. तर पुढच्या मण्यामध्ये घ्यायचं. आता इथे पाच राऊंड करायला हे दोन आलेले आहेत मोठे, म्हणून आपल्याला आता तीनच घ्यायचे. पहिल्यांदा आपण पाच घेतले, नंतर चार घेतले, आणि आता तीन घेतले. मधून हे दोन मण्यांमधून काढून घेतला. तर परत एकदा सगळ्या मण्यांमधून वायर काढून घ्यायची. आता हे पुढच्या मण्यामध्ये काढून घ्यायचं. परत आता तीन घ्यायचे. रिपीट प्रोसेस सेम तशीच करायची. सगळ्या मण्यांमधून वायर काढून घ्यायची आहे. परत पुढच्या मण्यामध्ये घ्यायचं. परत पुढच्या मण्यामध्ये आणि त्याच्या पुढच्या मण्यामध्ये हे पहा, तीन येतात इथे. आता तीन आल्यानंतर आपोआप हे टोपलीसारखं शेप येतं. आता हे खाली तीन आल्यामुळे वरती आपल्याला फक्त दोनच द्यायचे. तीन बनलं परत आणि ह्या दोन बनलं परत.
डबल वायर काढली आहे, काही केलं नाही आहे दुसरा. हे पा हे झालं असं, हे पा हे म्हणे याचं हे एक लेवर दोन लेवर. तर परत सरच्या मनेमधून काढायचं आणि आता इथे आपल्याला पाचचा गोल करायचा, हे दोन आणि तीन तीन घ्यायचे. आता तीन घेतले, दोन मधून काढले, पुढच्या दोन मध्ये घ्यायचे परत. आता इथे तीन झाले, आता दोन घ्यायचे. हे पाचचा राऊंड आपल्याला लक्षात ठेवायचा, म्हणजे मनी किती घ्यायचे हे आपल्याला बरोबर समजतं. हे पा परत पुढच्या दोन मध्ये काढलं, दोन घेतले. परत पुढच्या दोन मधून काढलं, दोन घेतले. परत पुढच्या दोन मधून काढायचं, दोन मधून काढल्यानंतर आता आपल्याला ते जॉईन करायचंय, म्हणून साईडचा एक मण्यांमधून वरती काढायचंय. आता इथे किती आले, चार आले. आता आपल्याला जर याच्यामध्ये मोती टाकायचा असेल मोठा, तर टाकून घ्यायचा याच्यामध्ये. नको असेल तर असं रिकाम पूर्ण करू शकतो. याच्यात मी मोती टाकून घेतला, ठीक आहे. आता दोन दोन नाही एकच येईल, चार आलेत ना. आता वरती आपोआप हे पाच आलेले आहेत, हे गोल करून घ्यायचे पाच. हे पा सगळ्या बाजूने पाच पाच आले, डबल वायर फिरून गाठ मारून काढून घ्या. हे पा हेच मी बारीक मण्यांमध्ये बनवलेलं आहे. याला फक्त साईडला एक एक गोल्डन मणी लावलेला आहे सगळ्या याच्यामध्ये सुई टाकून. याचं तुम्ही नेकलेस बनवा, ब्रेसलेट बनवा, इयरिंग्स बनवा, कसेही बनवा. तर हे दोन प्रकारचे बीड्स बनवण्याचे प्रकार मी दाखवलेले आहेत. बघा तुम्हाला आवडलं तर लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा. थँक्यू.